इस्रोची चांद्रयान मोहीम यशस्वीरित्या पार पडली. आता पुढे काय? इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं चांद्रयान 3चं बुधवारी 23 ऑगस्टला चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीरित्या सॉफ्ट लँडिंग केलं. याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या मोहिमेत सहभागी असलेल्या शास्त्रज्ञांचं कौतुक करताना आदित्य L1 या मोहिमेचा उल्लेख केला. ते म्हणाले, इस्रो लवकरच सूर्याच्या तपशीलवार अभ्यासासाठी आदित्य L1 ही मोहीम सुरू करणार आहे. इस्रोचे प्रमुख एस सोमनाथ म्हणाले की इस्रोची पुढील मोहीम ही आदित्य L1 ही असणार आहे आणि लगेचच चर्चा सुरू झाली ती आदित्य L1ची. या मोहिमेची तयारी श्रीहरिकोटा येथे सुरू झाली आहे. सूर्याच्या अभ्यासासाठी भारतानं यान पाठवलं तर तसं करणारा भारत हा जगातला चौथा देश ठरेल. याआधी अमेरिका, रशिया आणि युरोपनं संशोधन केलं होतं. नमस्कार, मी ऋषिकेश सावंत आणि तुम्ही पाहताय प्रुडंट मीडिया गोवन वार्ता लाईव्ह. आदित्य L1 हा उपग्रह PSLV रॉकेटच्या सहाय्यानं अवकाशात झेप घेईल. हा उपग्रह सूर्याच्या जवळ जाणार नाही तर तब्बल 4 महिने प्रवास करून पृथ्वीपासून 15 लाख किलोमीटर अंतरावरील L1 या बिंदूपाशी जाईल. तो भारताची अवकाशातील प्रयोगशाळा असेल आणि त्याच्या मदतीनं आपल्याला सूर्याचा अभ्यास करता येईल. अवकाशात गेल्यावर हा उपग्रह काही काळ पृथ्वीच्या भोवती फिरत राहून मोठ्या प्रवासासाठी आवश्यक ती गती मिळवेल आणि नंतर सूर्याच्या दिशेनं आपला प्रवास सुरू करेल. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला इस्रो सूर्याचा अभ्यास करण्यासाठी आपली ही मोहीम सुरू करेल. थोडक्यात काय तर हा उपग्रह म्हणजे भारताची अवकाशातील प्रयोगशाळाच असेल. तिच्याच मदतीनं आपल्याला सूर्याचा अभ्यास करता येईल. हा L1 बिंदू म्हणजे लॅग्रांज पॉइंट. या बिंदूचा शोध जोसेफ लुईस लॅग्रांज या फ्रेंच शास्त्रज्ञानं 1772 साली लावला. पृथ्वी आणि सूर्य यांच्यामधील एकूण 5 लॅग्रांज पॉइंट आहेत आणि येथे गुरुत्वाकर्षण केंद्राभिमुख बलाच्या समान असतं. त्यामुळे कोणतेही अंतराळयान या पॉइंटवर थांबून अगदी कमी इंधनात सूर्यावर संशोधन करू शकतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे मोठ्या वस्तुमान असणाऱ्या 2 गोष्टींमध्ये एक लहान वस्तुमान असणारी वस्तू 2 मोठ्या वस्तुमान असणाऱ्या गोष्टींसह एकत्रित पण आपल्याच ठिकाणी राहून प्रदक्षिणा घालू शकतं, असं जोसेफ लुईस लॅग्रांज या फ्रेंच शास्त्रज्ञानं सिद्ध करून दाखवलं. मनोहर पर्रिकर इन्स्टिट्यूट फॉर डिफेन्स स्टडीज अँड ॲनालिसिसमध्ये अंतराळ विश्लेषक म्हणून अजय लेले वरिष्ठ फेलो म्हणून काम करतात. ते असं म्हणतात की सूर्य एका विशिष्ट बिंदूपासून स्पष्ट दिसू शकतो. पृथ्वीपासून लॅग्रांज 1 बिंदूचं अंतर सुमारे 15 लाख किलोमीटर इतकं आहे. मात्र आदित्य L1 या मोहिमेची रचना सर्व 5 लॅग्रांज बिंदू लक्षात घेऊन केली गेली आहे. आता या आदित्य L1 मोहिमेचं नेमकं उद्दिष्ट काय ते आपण पाहूयात. सूर्याचं वर्णावरण म्हणजेच क्रोमिस्फियर आणि कोरोनल यांच्यामधील वातावरणाचा अभ्यास करणं, क्रोमिस्फियर आणि कोरोनल यांच्यातील प्रचंड तापमानाचा अभ्यास करणं, प्लाझ्माचं स्वरूप काय आहे याचा वेध घेणं, कोरोनलमधून बाहेर टाकल्या जाणाऱ्या विद्युतभारित कणांच्या प्रचंड झोतांचा अभ्यास करणं ही मुख्य उद्दिष्ट असतील. तसंच L1 या बिंदूजवळच्या अवकाशातील प्लाझ्माचा आणि विद्युतभारित कणांचा वेध घेणं, सूर्याचा कोरोनल आणि त्यातील प्रचंड तापमानामागच्या प्रक्रियेचा वेध घेणं, सूर्याच्या भोवतीच्या वातावरणाचा वेध घेणं, सौर वादळांचा अभ्यास करणं अशा अनेक गोष्टींचा यात समावेश असेल. आता फोटोस्फियर, क्रोमिस्फियर आणि कोरोनल म्हणजे काय ते आपण पाहूयात. आदित्य L1 सूर्याचे फोटोस्फियर म्हणजे आपल्याला दिसणारा सूर्याचा भाग, क्रोमिस्फियर म्हणजे बाह्य वातावरण म्हणजेच फोटोस्फियरच्या अगदी वर सूर्याचा दिसणारा पृष्ठभाग आणि कोरोनल म्हणजे सूर्यापासून काही हजार किलोमीटर वरचा बाह्य स्तर. तर आदित्य L1 हा त्यांच्यातील चुंबकीय क्षेत्राचा अभ्यास करेल. तसंच सूर्याच्या टोपोलॉजी आणि सौर वादळांचा देखील अभ्यास केला जाईल. इस्रोच्या मते या मोहिमेचे उद्दिष्ट क्रोमिस्फियर आणि कोरोनलची गतिशीलता, सूर्याचं तापमान, कोरोनलचं तापमान, कोरोनल मास इंजेक्शन, सूर्यापासून अग्नी किंवा उष्णता प्रसारित होण्याआधी आणि नंतर कोणत्या प्रक्रिया घडतात यांचा अभ्यास करणं हे आहे. अंतराळातलं हवामान आणि इतर वैज्ञानिक पैलूंचाही या मोहिमेत अभ्यास केला जाईल. ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपण वाहन म्हणजेच PSLV या रॉकेटच्या मदतीनं आदित्य L1 या यानासोबत
7 पेलोड म्हणजेच उपकरणं पाठवेल। यापैकी 4 पेलोड सूर्यावर सतत लक्ष ठेवतील, दूरवरच्या अंतरावरून सूर्याचा वेध घेण्याचं काम करतील आणि इतर 3 पेलोड लॅग्रांज 1 भागात असणाऱ्या कणांचा अभ्यास करतील आणि आपल्या अवतीभोवतीच्या अवकाशाचं निरीक्षण करतील। मगाशी सांगितल्याप्रमाणे पेलोड्स म्हणजेच अंतराळात संशोधनासाठी बनवण्यात आलेल्या उपकरणांना पेलोड्स असं म्हटलं जातं। आदित्य L1 चा पेलोड कोरोनल हीटिंग, कोरोनल मास इंजेक्शन, प्रीफेअर आणि फ्रेअर ॲक्टिव्हिटी आणि त्यांची वैशिष्ट्य अशा तांत्रिक बाबींबद्दल माहिती देईल। यासोबतच अवकाशातील हवामानातील बदल, सोलर फ्लेअर म्हणजे सूर्यातून बाहेर पडणाऱ्या कणांचा अभ्यास समजून घेण्यासाठी आवश्यक असणारी माहिती देखील या पेलोडच्या माध्यमातून गोळा केली जाईल। आदित्य L1 ही मोहीम चांद्रयान-3 प्रमाणेच पूर्णपणे भारतीय असणार आहे। पृथ्वीवर राहून सूर्याचा अभ्यास करताना ग्रहणाच्या वेळी किंवा पृथ्वीभोवतालच्या वातावरणामुळे किंवा अन्य कारणामुळे सूर्याचं सुस्पष्ट दर्शन होणं काही वेळेला अवघड होतं। सूर्याच्या अभ्यासामध्ये ती एक मोठी अडचणच होती। मात्र L1 या बिंदूपाशी एका ठराविक भ्रमणकक्षेत फिरत राहून आपलं काम करताना आदित्य L1 या उपग्रहाला असे अडथळे येणार नाहीत। ठरल्याप्रमाणे हा उपग्रह सतत 5 वर्ष आपलं काम करत राहू शकेल। या लॅग्रांज बिंदूपाशी जाणाऱ्या अवकाश मोहिमा यापूर्वी सुद्धा यशस्वीपणे आखण्यात आल्या होत्या। लॅग्रांज बिंदू 1 पाशी पहिली अवकाश मोहीम नासानंच 1978 मध्ये आखली होती। ती यशस्वी झाल्यानं या बिंदूशी अवकाशयान पाठवणं शक्य आहे हे स्पष्ट झालं। त्यानंतर युरोपीय स्पेस एजन्सीनं अशा अनेक मोहिमा आखल्या। आपल्या आदित्य L1 उपग्रह सुद्धा याच बिंदूपाशी राहून आपलं काम करणार आहे। ते करण्यासाठी या उपग्रहावर एकंदर 7 उपकरणं आहेत। ती सर्वच्या सर्व भारतामधीलच विविध संस्थांनी तयार केली आहेत। म्हणजे ही मोहीम पूर्णपणे भारतीय असणार आहे। सूर्याचा अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे। याचं कारण आपल्या विश्वात अनेक आकाशगंगा आहेत। आपला सूर्य ज्या आकाशगंगेत आहे त्याच्यामध्ये जवळपास 100 अब्ज तारे आहेत। म्हणजेच आपल्या आकाशगंगेच्या तारका विश्वातला आपला सूर्य हा एक तारा आहे। त्या ताऱ्याभोवती असणाऱ्या गृहमालेत आपला पृथ्वी हा एक ग्रह आहे। हे लक्षात आलं की एकंदर या विश्वाच्या अथांग आणि अफाट पसाऱ्यात आपलं स्थान काय आहे असा विचार मनात येतो। या अफाट पसरलेल्या या विश्वाच्या तारकांचं एकंदर स्वरूप काय आहे ते आपल्याला या मोहिमेतून समजून घेणं शक्य होणार आहे। एकतर ज्या सूर्याच्या आश्रयानं आपण राहतो आहोत त्याचा अभ्यास करून आपल्याला या विश्वातल्या अगणित तारकांच्या स्वरूपाबाबत अधिक माहिती मिळणार आहे। इस्रोची पुढची मोहीम म्हणजेच आदित्य L1 या संदर्भातील ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा प्रुडंट मीडिया, गोवन वार्ता लाईव्ह। हॅलो, टोटल अजूनपर्यंत 15 भुरगीं शेणल्या सर। हय सर, चडशी 7 ते 10 वर्सां। हां, शाळेंत सोडले तुमी? शाळेन शाळा आसतना ती वचना न्ही साहेब। आणि आता तर सुटी पडल्या, तुम्ही आनी कितें साहेब? सर सुटी पडले आता, तुमी आनी कितें सर? ना सॉरी सर ना। हय तुमी म्हणटाले हांव वचून पळयतां आतां। वाव, कितली बरी शाळा। ह्यानी किती रे?
चोरानो म्हजे कडेन खेळटा गोवा पोलिसाकडे सॉरी काका. सॉरी सॉरी बिरी काय ना. खंय आसा ती बाकीची भुरगीं? अरे येत रे सगळी भुरगीं भायर. चला या आता घरा. घरा आम्ही येना घरा. आम्ही शाळेनूच रावतली. घरा आमकां सामको वाजता. अरे भुरगीं पयलीं शाळेन वचपाक रडटाली, आता घरा वचपाक रडटा. हो कसलो रे चमत्कार? चमत्कार न्ही, हो आमचो गोंय सरकार. अरे गांवांत गांवांत जर अश्यो सुंदर शाळा जाल्यो जाल्यार भुरग्यांच्या शिक्षणा बद्दल भिवपाची गरज ना. भिवपाची तूं, आतां आमकां घरा वचपाची गरज ना. नव्या तमाचे सेरतुतराचे हे आमचे सरकार. प्रमोद सावंताच्या खाला सपना जाता साकार. नव्या तमाचे सेरतुतराचे हे आमचे सरकार. प्रमोद सावंताच्या खाला सपना जाता साकार. गोंयाचो फुल्लारे फुडार, खोशी सारे गोंयकार. भिवपाची कांय गरज ना. आता दरेक गोंयकाराचो आधार डॉक्टर प्रमोद सावंताचें गोंय सरकार.